राधे कृष्ण माय यूट्यूब फॅमिली. कसा वाटला माझा कालचा व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. तर आजचा व्लॉग आहे अर्ली मॉर्निंग रुटीन. माझ्या हजबंडची ड्युटी मॉर्निंग शिफ्ट चालू आहे, त्यामुळं लवकरचा रुटीन मी शेअर करते. सकाळी 4:45पर्यंत उठते मी. त्यानंतर आवरते 10 मिनटात. त्यानंतर स्वयंपाकाला लागते. पीठ मळून घेते. अगोदर पीठ चाळून घेतलं आहे मी आणि त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून मी पीठ मळून घेते. 10 ते 15 मिनटं पीठ मुरून द्यायचं, म्हणजे चपात्या चांगल्या सॉफ्ट होतात. माझ्या मिस्टरांची ड्युटी आठवड्याला चेंज होत असते. कधी मॉर्निंग शिफ्ट असते, तर कधी नाईट शिफ्ट असते, तर कधी सेकंड शिफ्ट असते, तर कधी आफ्टरनून शिफ्ट असते. त्यामुळे आमचं पण रुटीन चेंज होत असतं. मॉर्निंग शिफ्ट सुरू झाल्यानंतर पहिल्यांदा तर कंटाळा येतो लवकर उठायचा, पण 1-2 दिवस गेल्यानंतर ते रुटीन होऊन जातं. पीठ मी चांगलं मळून एक 10 ते 15 मिनटं मुरायला ठेवते. तोपर्यंत भाज्या मी फोडणीला घालून घेते पटकन. भाज्या काय द्यायचा सकाळी सकाळी बनवायचा तो पण मोठा प्रश्न असतो. त्यामुळे आदल्या रात्रीच थोडीफार तयारी करून ठेवते. भाज्या वगैरे निवडून ठेवलेल्या आहेत. चवळी भिजत घातली होती रात्री मी. ती 3 ते 4 शिट्ट्यामध्ये चांगली मऊ शिजते. अशा पद्धतीनं मी पीठ मळून घेतले आणि थोडंसं त्याला चमच्याभर तेल लावून ते मुरण्यासाठी ठेवून देते. बाहेर पाऊसच चालू आहे, त्यामुळे जरा हवा थंड वाटते, म्हणून मी जरा जर्किंग घालूनच काम चालू आहे माझं. 10 मिनटासाठी हे ठेवून दिलं. एकीकडे चहा उकळण्यासाठी ठेवला आहे मी आणि आता भाजी फोडणी घालून घेते. रात्री चवळी भिजत घातलेली होती, ती भिजलेली पण आहे छान. डायरेक्ट कुकरमध्येच फोडणी घालते. कुकरमध्ये 2 चमचे तेल घेऊन मी त्याच्यात मोहरी टाकली, थोडीशी हिंग टाकली फोडणीसाठी, कांदा टाकला आणि त्यानंतर कढीपत्ता टाकला होता. सकाळची जरा गडबड होत असते, त्यामुळं फास्ट आवरायला लागतं. एकीकडे माझा चहा पण झालेला आहे. मी लागलीच मेथीची भाजी फोडणी घालून घेते. फोडणीसाठी मी एक पळीभर तेल घालणार आहे. एक पालेभाजी आणि एक अशी कडधान्याची भाजी डब्याला असली की जरा छान वाटतं. चवळीची भाजी थोडीशी रबरबीत केलेली मी आणि मेथीची भाजी सुकी केलेली. मेथीच्या भाजीसाठी मी तुरीची डाळ रात्री भिजत घातलेली. आपण जर सकाळी 10-11 वाजता करणार असेल तर सकाळी भिजवली तरी चालते, पण मला लवकर बनवायची होती, त्यामुळे मी रात्रीच ती भिजत घातली होती डाळ. चवळीच्या भाजीसाठी मी टोमॅटो टाकलेला आहे एक चिरून. कांदा थोडासा परतलायचा, त्याच्यानंतर टोमॅटो एक चिरून टाकला आहे. टोमॅटो पटकन शिजण्यासाठी मी चिमूटभर मीठ टाकलं आहे त्याच्यात. टोमॅटो मऊ चांगलं शिजून द्यायचं. आधीच्या व्लॉगमध्ये मी एक प्रश्न विचारला होता, भारतातील कोणत्या ठिकाणास अंतरिक्ष नगर म्हटले जाते? तर त्याचे बरोबर उत्तर आहे श्रीहरिकोटा. आपल्याला काहीतरी नवीन माहिती मिळण्यासाठी मी हे एंडिंगला एक प्रश्न विचारते. कोणत्या नाही कोणत्या माध्यमातून आपल्या कानावरती काहीतरी माहिती मिळावी, यासाठीच मी हे प्रश्नमंजुषा चालू केली होती. ज्यांना कोणाला उत्तर द्यायची इच्छा असते त्यांनी कमेंटमध्ये मला जरूर देऊ शकता. टोमॅटो परतल्यानंतर मी त्याच्यात हळद,
आणि मसाला टाकलेला आहे, आपला काळा मसाला, काळी चटणी, तसेच लसूण, खोबरं आणि अद्रक घातलेली पेस्ट, ती पण बनवून ठेवलेली असते ना फ्रीजमध्ये 3-4 दिवसांसाठी, ती पण टाकते आणि चांगलं परतून घ्यायचं ते. सगळीकडे पाऊस चालू असल्यामुळे प्लीज प्रत्येकाने आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि हेल्दी राहावा. या व्लॉगमध्ये तुम्हाला काही जरी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. थोडंसं पाणी घालून घेतलं मी, मसाला चांगला परतला पाहिजे, खाली चिटकू नये म्हणून मी थोडंसं पाणी घातलं आणि एकजीव करून घेतलं. एकीकडे भाजीसाठी मिरची आणि कांदा परततोय. बघा, ही चवळी ही मी रात्री भिजत घातलेली, भिजलेली पण आहे छान. चांगली लागते कडधान्याची उसळ जरा रबरबीत केली की. जास्त पाणी पण नाही घालायचं आणि जास्त कोरडी पण नाही ठेवायची. चवळी टाकल्यानंतर मी मसाल्यामध्ये 3 ते 4 मिनटं त्याला चांगलं परतून घेते, एकजीव करून घेते, म्हणजे मसाला सगळीकडे लागेल. प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धतीनं भाज्या बनवल्या जातात, आमट्या बनवल्या जातात. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, प्रत्येकाचे मसाले वेगळे असतात. त्याच्यात थोडंसंच पाणी टाकायचं, एक 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये चवळी चांगली शिजते मऊ. इकडं भाजी पण माझी परतते मी आणि ही रात्री भिजून ठेवलेली डाळ टाकते. लगेच भाजीमध्ये मीठ टाकायचं नाही, अगोदर चांगली परतून घ्यायची भाजी आणि एंडिंगला मीठ टाकून मग ते झाकण घालून शिजवून द्यायची. टाकल्या भाजीची क्वांटिटी जास्त असते आणि परतल्यानंतर जरा कमी येते, त्यामुळे हिरव्या पालेभाज्यांमध्ये शक्यतो मीठ एंडिंगलाच टाकावं, मिठाचा अंदाज येण्यासाठी. हे बघा, ही आपली चवळीची रबरबीत उसळ तयार झाली. शेवटी मी थोडीशी कोथिंबीर टाकते चिरलेली. पटकन चपात्या करून घेते. हे जाताना 1 ते 2 चपात्या चहासोबत खाऊन जातात आणि टिफिन घेऊन जातात. जेवायला पण त्यांना 1-1:30 वाजतात दुपारच्या, त्यामुळे सकाळी काहीतरी पोटाला आधार म्हणून ते थोडंसं खाऊन जातात. मला गोल चपात्या येतात करता, परंतु चौकोन आणि त्रिकोण पराठे वगैरे करायचे म्हटले की मला तो शेपच जमत नाही. मी सरळ मग ते कट करून बनवते. किती जरी ट्राय केलं ना, मला ते ट्रायंगल आणि स्क्वेअर पराठे जमत नाहीत अजिबात. गोल लाटत लाटत ती चपाती माझी गोलच होऊन जाते. काही ट्रिक असेल तर प्लीज मला सांगा ती. अशा पद्धतीनं मी पटपट चपात्या करून घेते. कधी कधी अंदाज येत नाही, तवा जास्तच गरम झाला, त्यामुळे पहिली चपाती माझी जरा जास्तच भाजली गेली आणि ती चिटकली पण होती. त्यांचं काही नसतं, एवढं चालतं त्यांना तेवढं.
पाऊस आठवडा झालं कंटिन्यू चालूच आहे. सकाळी उठलं की अगोदर पावसाचंच दर्शन होतंय. दिवसभर मग चालूच असते पाऊस. पाऊस जरा कमी आला होता म्हणून मी पटकन रांगोळी काढून घेतली. 15-20 मिनिटं पण रांगोळी राहत नाही, लगेचच पाऊस येतो. तरी पण काढली. अंगणात रांगोळी असल्याशिवाय अंगण अंगणासारखं दिसत नाही. चला तर आता आम्ही नाश्ता करून घेतो. मम्मी काही सकाळी नाश्ता करत नाहीत, त्या डायरेक्ट जेवतातच. चहासोबतच थोडंसं काहीतरी घेतात. त्यामुळं आम्ही तिघंच नाश्ता करताना दिसत आहे. हे ड्युटीवरती गेलेत. नाश्ता करून मुलांच्या टिफिनसाठी लागणारं जेवण मी पटकन बनवून घेते आणि नंतर दुपारी भाकरी टाकते आमच्या दोघींसाठी. घरामध्ये सगळीकडे इकडं तिकडं कपडेच अडकवलेले दिसतील तुम्हाला. पावसाळा असल्यामुळं प्रत्येकाच्या घरात अशीच कंडिशन असेल. प्लीज इग्नोर करा ते. या दोघांची नाश्ता करताना पण भांडणं चालूच होती. चला तर या व्लॉगमध्ये काही आवडलं असेल तर प्लीज व्लॉगला लाईक करा. आजचा आपला प्रश्न आहे, भारतातील क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता? आला तर मग आपण उद्या भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये एका नवीन प्रश्नासोबत. थँक्यू. बाय बाय.